आता काय ना, कहाणी तर संपली, आता तुम्ही काय विचारणार? मी तर माझं फक्त राहिलेलं आयुष्य जगतोय. बाबूजी, मी मजुरी करतोय, स्वतःच्या मुलांना पोचण्याचा प्रयत्न करतोय. त्या संध्याकाळी काय झालं हे मला आता आठवतच नाही. शिक्षा भोगून गावी आलो, मी कधीच दिल्लीत नोकरी केलेली नाही असंही सोहनलालचं म्हणणं आहे. त्याबरोबरच 16 वर्षांपासून मोलमजुरी करतोय आणि तुरुंगातून बाहेर आलो पण सगळ्यांनी लाथाडलं. आजही मी शिक्षाच भोगतोय. त्या संध्याकाळी काय झालं हे मला आठवत नाही आहे. शिक्षा भोगून मी गावी आलो आणि मी कधीच दिल्लीत नोकरी केलेली नाही आहे अशीही कबुली त्यांनी इथे दिली आहे. तर 16 वर्षांपासून मोलमजुरी करून तुरुंगातून बाहेर आलो पण सगळ्यांनी मला लाथाडलं आणि आजही मी ती शिक्षा आयुष्यभर भोगत राहिलो आहे. तेव्हा डॉक्टरांनी तपासलं होतं, कोर्टातही जाबजबाब झाले होते, पोलिसांनी सुद्धा बलात्काराचा गुन्हा नव्हता दाखल केला. तेव्हा त्यांना असं काही नव्हतं आढळलं. मग तिच्या मृत्यूनंतर आत्ताच बलात्काराची चर्चा कशासाठी, असा सवाल सोहनलालने इथे उपस्थित केला आहे. तर ही घटना घडण्यापूर्वी मी माझ्या ड्युटीची वेळ बदलून मागितली होती पण डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी काहीच केलं नव्हतं. त्या दिवशी हा प्रकार घडल्यानंतर मी पुण्याला गेलो. माझे सासू सासरे पुण्याला राहायचे. सासू आजारी असल्यानं तिला पाहायला जातो अशी चिठ्ठीही तिथे लिहून ठेवली होती. तोपर्यंत मुंबई पोलिसांनी पुण्यात येऊन मला अटक केली. तर कोर्टानं जन्मठेपेची दिलेली शिक्षा भोगून मी गावी आलो. मी कधीच दिल्लीत नोकरी केलेली नाही. 14 ते 16 वर्ष मी मोलमजुरी करतोय. रोज सकाळी 30 किलोमीटर सायकलवरून जातो. दिवसभर काम करून महिन्याच्या शेवटी 4000 रुपये हातात पडतात. हे घडलं तेव्हा आमचा जन्मही झाला नव्हता पण या सगळ्याचा माझ्या आईला खूप त्रास झाला. या घटनेनंतर माझी आई तिच्या आईवडिलांकडे राहायला आली. आम्ही खूप हलाखीत दिवस काढले असं रवींदर म्हणतोय, जो सोहनलालचा मुलगा आहे. सोहनलाल जिवंत आहे पण खूपच वाईट अवस्थेत आहे. कित्येक वर्षांपासून तो सासूरवाडीतच राहतोय. तो दर दिवशी मरतो आणि केलेल्या कर्माची फळंही भोगतोय. तो NTCP मध्ये मजुरी करतोय. रामपाल सिंग यानं हे वक्तव्य केलंय. तर सोहनलालचा हा भाऊ आहे. वडिलांनी जर हा प्रकारच केला नसता तर आज आम्ही चांगल्या वातावरणात राहिलो असतो. आमची मुलं बाळं शिकू शकली असती पण परिस्थितीनं आम्हाला हरवलंय. हमारी जिंदगी भी कोई जिंदगी है, असा प्रश्न कुठेतरी सोहनलालचा मुलगा क्रिशन यांनी विचारलाय.